नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बायजूज एग्जाम प्रेपच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे। आपण आरोग्य भरतीची सिरीज चालू केलेली आहे। आरोग्य भरतीच्या सिरीजमध्ये आपण आरोग्यशास्त्र किंवा या आरोग्य भरतीच्या एग्जामला येणाऱ्या सर्वच प्रश्नांची किंवा प्रश्नावर आधारित डेटाची माहिती घेतोय। रोज सायंकाळी 7:30 वाजता यूट्यूब चॅनलला आपले हे लेक्चर चालू आहेत आणि 5:30 वाजता याच घेतलेल्या आपण सिलेबसच्या आधारावर सर्व प्रश्न संच आपण बायजूज एग्जाम प्रेपच्या ऍप्लिकेशन वर पाहत आहोत। त्यामुळे सर्वांनी ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि बायजूज एग्जाम प्रेपच्या ऍप्लिकेशन वर इतरही म्हणजे आरोग्य भरती असेल, राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, सर्वच एग्जाम साठी लागणारा पार्ट आपण घेत आहोत। तर बघा, कवकजन्य आणि कृमीमुळे होणारे रोग, यस आजचा आपला टॉपिकचं नाव आहे फंगल अँड पॅरासाइटिक डिसीजेस। ओके, तर बघा फंगल अँड पॅरासाइटिक डिसीजेस येणाऱ्या एक्झामला किंवा आतापर्यंत आलेले जे काही आरोग्य भरतीचे जे काही क्वेश्चन्स आहेत याचा सगळ्यांचा विचार केला तर सर्वच प्रकारचे रोग महत्त्वाचे आहेत। याच्या आधी बॅक्टेरियल डिसीजेस, व्हायरल डिसीजेस हे घेतले, त्याच्यानंतर लस घेतली, लसीमध्ये वॅक्सिन्समध्ये सर्व वॅक्सिनची माहिती दिली, त्यानंतर प्रोटोजोअल डिसीजेस नावाचं सेपरेट लेक्चर आपण घेतलं। आज आपण दोन प्रकारचे रोग पाहणार आहोत, त्यातला एक आहे फंगल डिसीज, दुसरा आहे पॅरासाइटिक डिसीज। आता ह्या दोन काय वेगवेगळे डिसीजेस आहेत हे आपण पाहूया। चला तर सगळ्यात पहिल्यांदा फंगस म्हणजे काय, कवक म्हणजे काय याची माहिती घेऊया आपण। तर सर्वप्रथम कवक म्हणजे काय, कवक फंगस सी सगळ्यात महत्त्वाचं असंश्लेषी म्हणजे नॉन ग्रीन, म्हणजे यांच्यामध्ये क्लोरोफिल नसतं तरी सुद्धा वनस्पती सारखे आहेत म्हणून त्याला असंश्लेषी असं म्हटलंय, कारण वनस्पती स्वतः अन्न तयार करतात। दृश्य केंद्रकी, येस म्हणजे यांना विशिष्ट असं केंद्रक आहे, त्याला केंद्रक पटल आहे, युकॅरियोटिक सेल म्हणतात। आणि परपोषी म्हणजे फंगसेस हे स्वतःच अन्न स्वतः तयार करत नाहीत, त्यांना आपण परपोषी म्हणतो आपण, येस परपोषीला आपण हिट्रोट्रॉफिक असं म्हटलंय। बघा बहुतेक कवके हे बहुपेशीय आहेत, बहुतेक कवके हे काय बहुपेशी आहेत, याचा अर्थ काय, याचा सिंपल अर्थ असा होतो की कवके दोन्ही प्रकारात मोडतात, बहुपेशीय पण असू शकतात आणि एकपेशीय पण असू शकतात, येस हे याचा अर्थ आहे। आता हे सजीव पेशी भित्तिका असलेले आहेत, हे फार महत्वाचं एमसीक्यू आहे, सगळ्यांनी नोट करा की फंगसेसची पेशी भित्तिका कायटीन शर्करेने बनलेली आहे। कशापासून बनलेली आहे, कायटीन या शर्करेपासून फंगसेसची पेशी भित्तिका बनलेली आहे। दिस अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट एमसीक्यू। हे सजीव कुजलेल्या कार्बनी पदार्थावर जगतात म्हणून यांना मृतोपजीवी, त्याच्यापेक्षा इंग्रजी शब्द महत्वाचा वाटतो मला, दॅट इज द सॅप्रोफाइट्स। यस इंग्रजी शब्द काय महत्वाचा आहे, सॅप्रोफाइट्स, म्हणजे यांना सॅप्रोफाइट्स असेही म्हणतात। प्राण्याप्रमाणेच कवकामध्ये सुद्धा ग्लुकोज ग्लायकोजनच्या स्वरूपात साठवलं जातं, येस। आता काही कवके तंतुरूपी असतात, ओके, पेशी द्रवात असंख्य केंद्रके असतात। उदाहरणार्थ आता आपण बघू किण्व, बघा किण्व म्हणजे ईस्ट, दारू निर्मितीसाठी याचा उपयोग होतो, येस। एक पेशीय किण्व हे साखरेचे रूपांतर अल्कोहोलमध्ये करते, ज्याला किण्वन प्रक्रिया म्हणतात, नावच किण्वन प्रक्रिया आहे। ईस्ट फर्मेंटेशन करतात आणि दारूची निर्मिती करतात, एक पेशीय कोण आहे, किण्व। आता बुरशी, वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी असतात, इंग्रजीमध्ये त्याला मॉल्ड्स म्हणतो आपण, वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी असतात, काळी बुरशी, पिवळी बुरशी, आता जो काय आता लेटेस्ट म्युकोरमायकोसिस नावाचा रोग आहे तो कसली बुरशी आहे, ब्लॅक फंगस, ओके। तर याच्यावर आधारित प्रश्न येऊ शकतात आपल्याला। भूछत्र मशरूम हा सुद्धा एक कवकाचा प्रकार आहे, येस, जे आपण खातो। म्हणून कवके हे फायदेशीर असतात आणि घातकही असतात। घातक कवके म्हणजे जे रोग निर्माण करतात, जे की आता मी तुम्हाला उदाहरण सांगितलं ब्लॅक फंगस। तसेच सर्वसाधारण ज्ञात कवके म्हणजे ॲस्परजिलस आणि पेनिसिलियम आणि रायझोपस, ओके। हे कवकांची नावं आहेत, ही सगळ्यांनी पाठ करा, याच्याशी निगडीत रोगांची नावं सुद्धा दिलेली आहेत। जगातली सगळ्यात पहिल्यांदा जे काही आपण महत्त्वाचं एक औषध तयार केलेलं आहे, ओके, दॅट इज अँटीबायोटिक पेनिसिलिन पासून पेनिसिलिन नावाचं औषध, येस हे आपल्याला माहीत असेल। कवकाच्या अभ्यासाला मायकोलॉजी म्हणतात, हा एक महत्त्वाचा इथं एमसीक्यू आहे की कवकांच्या अभ्यासाला मायकोलॉजी असे म्हणतात। द स्टडी ऑफ फंगस इज कॉल्ड ॲज मायकोलॉजी, दिस अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट एमसीक्यू, ओके। तर हे मायकोलॉजीचे जनक म्हणून आपण पियर अँटोनिओ मायकेली यांना ओळखतो, बटलर यांना भारतीय मायकोलॉजीचे जनक म्हणून ओळखले जाते। हे एमसीक्यू आपल्याला विचारली जातात, ओके, हे आपल्याला लक्षात घ्यायचे। तर ही कवके आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कवके आहेत, कवकांना रंग असतात हे लक्षात घ्या, वेगवेगळ्या रंगाची कवके असतात, त्यात मशरूम व्हाईट कलरचे, वेगवेगळ्या कलरचे मशरूम्स आपण पाहतो, वेगवेगळे प्रकारचे ॲस्परजिलस, रायझोपस असे सुद्धा वेगवेगळे कवके आहेत। आता सूक्ष्मजीवांच्या व्याख्येमध्ये काय कवके येतात का, यासाठी हा तक्ता दिलाय। सूक्ष्मजीव म्हणजे थोडक्यात काय म्हणतो आम्ही त्याला, मायक्रोब्स।
सूक्ष्मजीव थोडक्यात आपण काय म्हणतो मायक्रोब्स, सूक्ष्मजीव म्हणजे मायक्रोब्स। सूक्ष्मजीवांचे दोन प्रकार असतात, अधिकेंद्रकी दृश्य केंद्रकी, याला इंग्रजीत म्हणतात प्रोकॅरियोटिक। काय म्हणतात? प्रोकॅरियोटिक आणि अधिकेंद्रकीला, आणि दृश्य केंद्रकीला इंग्रजीत काय म्हणतात? युकॅरियोटिक। यस, हे दोन्ही महत्त्वाचे एक्झाम्पल्स आहेत, प्रोकॅरियोटिक युकॅरियोटिक। प्रोकॅरियोटिक मध्ये येतात जीवाणू, सगळे जीवाणू हे सूक्ष्मजीवांच्या कॅटेगरीमध्ये येतात, आणि दृश्य केंद्रकीमधले सूक्ष्मजीव मायक्रोब्स मध्ये कोण कोण येतं बघा, आदिजीव ज्याचा अभ्यास आपण केलाय त्याला प्रोटोजुआ म्हणतात, यस त्याचा अभ्यास आपण केलाय। त्याच्यानंतर कवके आहेत, ज्याला आम्ही काय म्हणतो फंगस म्हणतो, कवके ज्याला काय म्हणतो आपण फंगस। आणि शैवाल, काही शैवाळाचे प्रकार सुद्धा याच्यामध्ये येतात, त्याला आपण अल्गी असं म्हणतो, यांना काय म्हणतो आपण अल्गी, शैवाळ। यस, तर हे सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण आहे ज्याच्यामुळे आपल्याला रोग निर्माण होऊ शकतात। तर फायदेशीर कवके बघा, फायदेशीर कवके, त्याच्यात फायदेशीर कवकांची यादी आपण इथे घेतलेली आहे, कारण बऱ्याच वेळेस असे प्रश्न विचारतात की कोणते फायदेशीर कवक आहेत, काय फायदा आहे एक्झॅक्टली त्यांचा। तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं की किण्व हे फायदेशीर एकपेशीय कवकाचे उदाहरण आहे, जे आपले बेकरी प्रोडक्ट्स आहेत, ते बेकरी प्रोडक्ट्स आपण सच्छिद्र बनवण्यासाठी या ईस्टचा उपयोग करतो। पेनिसिलियम हे पण फायदेशीर हिरव्या रंगाचे कवक आहे, रंग महत्वाचा आहे, हिरव्या रंगाचे कवक आहे, ज्याच्यापासून 1929 मध्ये अलेक्झांडर फ्लेमिंग या शास्त्रज्ञानं, बघा हा फार महत्वाचा एमसीक्यू आहे आरोग्य भरतीच्या दृष्टिकोनातून, या शास्त्रज्ञानं पेनिसिलिन हे औषध काढले। येस, पेनिसिलिन नावाचं औषध काढलं, म्हणजे पेनिसिलिन हे जीवाणूविरोधी, मी तुम्हाला शिकवताना आठवत असेल कोणता रोग शिकवला, डिफ्थेरिया आणि दुसरा निमोनिया, निमोनिया डिफ्थेरिया अशा जीवाणूजन्य रोगासाठी पेनिसिलिन हे अँटीबायोटिक वापरतात। अँटीबायोटिक्स म्हणजे बॅक्टेरिया विरोधी, जीवाणूविरोधी असणारे एक महत्वाचं औषध, जे कशापासून मिळवले, पेनिसिलिन, पेनिसिलियन, पेनिसिलियम या, पेनिसिलियम या कवकापासून बनवले अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी 1929 मध्ये। आणि नंबर दोन, नंबर तीन आहे ऍक्च्युली भूछत्र, हे कमी कॅलरीयुक्त आणि जास्त प्रथिनयुक्त खाद्य म्हणून वापरतात, आणि भूछत्राचं नाव दिले ॲगॅरिकस बायस्पोरस, हा तिसऱ्या नंबरचा महत्वाचा कवक आहे। भूछत्र म्हणजे काय? मशरूम, आपण जे खातो ना मशरूम, आज डाएटमध्ये सगळ्यात चांगला सोर्स म्हणून ओळखले जातात, ज्याच्यात शुगर कमी असते, म्हणजे शुगर लेस, बिलकुल शुगर नसते, फॅट नसते, फक्त प्रोटीन असतात, आणि प्रोटीन पासून कमी कॅलरी मिळतात, म्हणून मशरूमचा उल्लेख कसा केला जाईल, लो कॅलरी हाय प्रोटीन, येस असा उल्लेख केला जाईल। लास्ट एक महत्वाचा एमसीक्यू आहे, सॅक्रोमॅसिस सर्वेसी हा किण्व, हा कोण आहे? किण्व आहे, तो रेड वाईन तयार करणे, बियर तयार करणे अशा प्रोसेससाठी लागतो, लक्षात येते। हा राज्यसेवा मुख्य परीक्षेला कितीदा तरी प्रश्न आलेला आहे की सॅक्रोमॅसिस सर्वेसी हा डॅश डॅश आहे, किण्व आहे, कशासाठी उपयोग होतो, रेड वाईन किंवा वॉट एव्हर बियर, म्हणजे जे काही अल्कोहोल प्रोडक्ट्स आहेत ते तयार करण्यासाठी वापरले जातात। आता याच कवकांपासून होणाऱ्या रोगांची नावं आपण लक्षात घेऊ, काही महत्वाच्या कवकामुळे होणारे रोग, जर सगळ्यात महत्वाचा जर रोग सांगितला तर मायझिटोमा, ह्याला मधुरा फूट असं पण म्हणतात, म्हणजे पायाला ज्याप्रमाणे कुष्ठरोगामध्ये पाय झडतात त्याच पद्धतीचा, पण तेवढा म्हणजे हे सिव्हिअर नाही, परंतु असाच एक डिसीज ज्याला मायझिटोमा असं म्हणतात, याचा कवकाचं नाव पाठ करायचं आहे, ॲक्टिनोमायसिटोमा हे कवकाचं नाव आहे। मग आता याचे कॅरेक्टरिस्टिक्स ह्या डिसीजचे काय आहेत, लक्षणं काय आहेत, हे खाली दिलेली आहेत, पण सरासरी हे विचारली जात नाहीत, फक्त एक नजर असावी तुमची, एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आणि एक वाचायचं, थोडक्यात वाचून घ्यायचं, म्हणजे ह्या कॅरेक्टरिस्टिक्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय येतं की एक स्वेलिंग येते, थोडेसे पायाची बोटं सुजणे, ओके, किंवा थोडक्यात मल्टिपल ड्रेनेज तयार होणे, ओके, ड्रेनिंग तयार होणे, हे अशा काही गोष्टी इथं दिलेल्या आहेत, ओके। नेक्स्ट दुसरा डिसीज जर सांगायचा झाला तर स्पोरोट्रायकोसिस, तर स्पोरोट्रायकोसिस नावाचा रोग आहे, हा रोग सुद्धा कवकजन्य, प्रश्न कसे विचारला जातात, कवकजन्य रोगांची यादी निवडा, तर हे स्पोरोट्रायकोसिस किंवा स्पोर, जे काही स्पोर फॉर्म मध्ये असणारे जे काही कवक आहेत त्यांच्यामुळे हा डिसीज होतो। नेक्स्ट दिलाय बघा रिनोस्पोरिडोसिस, हा सुद्धा कवकजन्य रोग आहे, ह्या रिनोस्पोरिडोसिस मध्ये एक्झॅक्टली काय होतं, नाकातून रक्तस्त्राव होणे, ज्याला घोळाना फुटणे असं म्हणतो, पण घोळाना फुटणे हा आपला जो नॉर्मली उन्हाळ्यामध्ये जो फुटतो तो वेगळा, आणि कवकजन्य रिनोस्पोरिडोसिस हा डिसीज वेगळा, पण दॅट इज रिलेटेड टू द नेझल डिस्चार्ज, नाकातून जे काही रक्तस्त्राव होणे याशी निगडीत असणारा हा रोग आहे। आता परत दुसरा एक डिसीजचं नाव इथं दिलेलं आहे, मी तुम्हाला एक महत्त्वाची बाब इथं सांगतो, कवकजन्य रोगांची यादी, इथं आपल्याला काय माहीत असणं अपेक्षित आहे,
कवकजन्य रोगांची यादी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी प्रत्येक पेजवर एक सेपरेट रोग घेतलाय जेणेकरून भविष्यात तुम्हाला या रोगांची नावं माहीत असणं आवश्यक आहे. यस, आता ब्लास्टोमायकोसिस, ब्लास्टोमायकोसिस हा सुद्धा एक कवकजन्य रोग आहे जो ब्लास्टोमायसिस, यस सॉरी, जो ब्लास्टोमायसिस या कवकांमुळे होतो. यस, कशामुळे होतो? ब्लास्टोमायसिस. आणि हे जे काही फंगल पार्टिकल्स आहेत ते फंगल पार्टिकल्स आपण नाकाद्वारे फुफ्फुसात घेतो त्यावेळेस हा रोग होतो, हे सर्वांनी लक्षात घ्या. दॅट इज रिलेटेड टू द रेस्पिरेटरी सिस्टीम. म्हणून काय विचारला जाईल प्रश्न? ब्लास्टोमायकोसाइस मायकोसिस हा डॅश डॅश डिसीज आहे. काय सांगणार? कवकजन्य रोग आहे पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, दॅट इज रिलेटेड टू द रेस्पिरेटरी सिस्टीम, म्हणजेच काय? आपल्या श्वसन संस्थेशी निगडीत असणारा हा रोग आहे. नंतर परत हा हा फेमस रोग आहे, हा कवकजन्य रोगामधला सगळ्यात महत्वाचा रोग आहे, ॲस्परजिलोसिस. यस, ॲस्परजिलस नायगर किंवा ॲस्परजिलस फ्युमिगॅटस असे वेगवेगळे ॲस्परजिलसच्या भरपूर साऱ्या जाती आहेत. वेगवेगळ्या जातीमुळे ॲस्परजिलोसिस नावाचा रोग होतो. ॲस्परजिलोसिस हा डॅश डॅश रोग आहे, तर ॲस्परजिलोसिस हा सुद्धा कवकजन्य रोग आहे. यस, हे वेगवेगळ्या प्रकारची निळी बुरशी म्हणून ओळखतो आपण ॲस्परजिलोसिस. बघा, नंतर एक आणखीन महत्वाचा डिसीज आहे, यस दॅट इज अ फंगल फंगल डिसीज, ज्याला आपण ह्याच्यामुळे प्रॉपर कुठल्याही फंगल डिसीजमध्ये स्किन इचिंग म्हणजे खाजणे हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण फंगल डिसीजेसचं आहे. त्यात सगळ्यात जास्त इचिंग, जर इचिंगशी रिलेटेड जे रोग आहे तो म्हणजे कॅन्डिडिओसिस. तर कॅन्डिडा ॲल्बिकन्स हे नावाचा जो काही तुम्हाला कवक दिसतोय, या कॅन्डिडा ॲल्बिकन्स नावाच्या कवकांमुळं कॅन्डिडिओसिस नावाचा कवकजन्य रोग होतो, हे सुद्धा आपल्याला इथं माहीत असणं आवश्यक आहे. ओके, आता तर बघा, कॅन्डिडिओसिस हा कुठं कुठं होऊ शकतो, कोणत्या कोणत्या ऑर्गनला होऊ शकतो? म्हणजे हा फंगल डिसीज आहे, स्किनलाच होतोय, परंतु आणखीन कुठं कुठं होऊ शकतो बघा. सगळ्यात महत्त्वाचं ओरोफॅरेंजियल, म्हणजे आपल्या आतल्या साईडला. यस, म्हणजे थोडक्यात तोंड येणे असा अल्सरचा प्रकारासारखाच एक कॅन्डिडिओसिसचा एक प्रकार आहे. स्किनला येणे म्हणजे हाताला, ओके, त्याला क्युटेनियस म्हणतो आपण. त्याच्यानंतर वेगवेगळ्या अवयवाला हा कॅन्डिडिओसिस होऊ शकतो, वेगवेगळ्या अवयवाला, डोळ्याला होऊ शकतो, फुफ्फुसाला होऊ शकतो किंवा हाडांना होऊ शकतो. म्हणून कॅन्डिडिओसिस हा एक रोग आहे जो कोणत्याही अवयवाला जडू शकतो, जो कवकजन्य रोग आहे. तसेच म्हणजे दोन्ही सिस्टीममध्ये, मेल सिस्टीममध्ये पेनिसला आणि फिमेल सिस्टीममध्ये वजायनाला, यस, हा डिसीज होऊ शकतो. तसेच बाकी नखांना वगैरे सुद्धा हा रोग होऊ शकतो. ओके, आता या व्यतिरिक्त कवकजन्य रोगांची नावं इथं समोर दिली आहेत, कवकजन्य रोगांची नावं. या व्यतिरिक्त गजकर्ण, खरूज, नायटा, धोबी टॅच, ॲथलेट फूट हे कवकजन्य रोग आहेत. ओके, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला प्रश्न येईल त्यावेळेस कवकजन्य रोगांची यादी आपल्या डोळ्यासमोर असली पाहिजे, हे सर्वांनी लक्षात घ्या. ओके, आता कवकजन्य रोग झाल्यानंतर मी पॅरासायटिक डिसीज बद्दल बोलणार आहे. यस, नंतर काय बोलणार आहे आपण? पॅरासायटिक डिसीजेस. बघा, एक महत्त्वाचा शब्द मी इथं वापरतोय, पॅरासाइट्स. बघा, हे जे काही पॅरासाइट्स आहेत, पॅरासाइट्स थोडक्यात काय? परजीवी. आता आपण दुसऱ्यावर जगतो असं म्हणतो त्याला आपण परपोषी म्हणतो. यस, परपोषी, परपोषी आणि परजीवी यात फरक आहे. आपण परपोषी आहोत म्हणजे ह्युमन म्हणा किंवा इतर प्राणी, प्राणी हे परपोषी आहेत, पण प्रत्येक प्राणी परजीवी असेलच असं नाही. परजीवी आणि परपोषीमध्ये काय फरक आहे हे मला इथं सांगायचं आहे. पॅरासाइट जे असतात, पॅरासाइट हे जे असतात हे पचनसुद्धा करत नाहीत, पचनसुद्धा करत नाहीत, पचनसुद्धा नाही. म्हणजे स्वतःचं अन्न स्वतः तयार करणं ही वेगळी बाब आहे, आपण स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही. येस, आपण स्वतः किचनमध्ये जाऊन चपाती भाजी करतो याला स्वतःचं अन्न स्वतः तयार करणे म्हणत नाहीत. येस, ज्या पद्धतीनं वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः प्रकाश संश्लेषणाद्वारे तयार करतात त्या पद्धतीनं आपण करतो का? नाही. म्हणून आपण काय करतो? वनस्पतीवर जगतो, किंवा आपण नॉनव्हेज खात असेल तर प्राण्यावर जगतो. म्हणून आपण परपोषी आहोत, पण शेवटी ते खाऊन त्याचं पचन तरी आपण आपल्या शरीरात करतो ना. येस, त्याचं आपण डायजेशन आपल्या शरीरात करतो. तेही न करणारे प्राणी असतात जगात. येस, म्हणजे आपल्या पुढं, म्हणजे दुसऱ्याचं डायरेक्ट आयतं रक्त पिणे, जेणेकरून रक्त पिणे म्हणजे काय? रक्तातले पचलेले पदार्थ डायरेक्ट घेणे. येस, उदाहरण सांगायचं झालं तर जळू, जळू ऐकलं असेल, जळू नावाचा जो काही प्राणी आहे छोटासा, एक त्याला गोचिड वगैरे म्हणतो आपण, जो काय करतो प्राण्यांच्या शरीरावर हे करतो, रक्त पितो, आणि रक्त पिऊन त्या रक्तातला डायरेक्ट ग्लुकोज खातो. आता जो ग्लुकोजच खातो त्याला पचन करायची आवश्यकता नाही. म्हणून पॅरासाइट्स म्हणजे दुसऱ्याच्या शरीरावर जगणारे. येस, लक्षात येते, दुसऱ्याच्या शरीरावर जगणारे याला पॅरासाइट्स म्हणतात. आणि यातूनच
ते स्वतः नुसतं जगतच नाहीत तर ते रोग सुद्धा निर्माण करतात. येस, नुसतं जगतच नाहीत तर रोग सुद्धा निर्माण करतात. असाच एक रोग निर्माण करणारा संघ आपल्या प्राण्यांमध्ये आहे. प्राण्यांमधला संघ प्लॅटी हेल्मिंथिस, नीट ऐका, प्राण्यांमधला संघ प्लॅटी हेल्मिंथिस हा मनुष्यामध्ये, खास करून आपल्या ह्युमनमध्ये डिसीजेस निर्माण करतो. येस, काय निर्माण करतो? डिसीजेस निर्माण करतो. यालाच पॅरासाइटिक डिसीजेस असे म्हणतात. पॅरासाइटिक डिसीजेस वेगळे, फंगल डिसीजेस वेगळे. मी याच एकाच लेक्चरमध्ये दोन्ही रोग घेतोय. एकाला आपण फंगल डिसीज नाव दिलं, जो आता मी तुम्हाला थोडक्यात सांगितले, सात आठ फंगल डिसीजेस शिकवले. याच्यानंतर दुसरा भाग येतो तो पॅरासाइटिक डिसीजेसचा. यात दोन संघ आहेत, प्राण्यांमधले दोन संघ आहेत, प्राणीच आहेत जे प्राण्यांवर रोग निर्माण करतात. येस, आता हे बघायचं आपल्याला, हे कोणते प्राणी आहेत? सगळ्यात महत्वाचं प्लॅटी हेल्मिंथिस, यांची इथं रचना, यांचं नाव दिले. यांचे शरीर रिबिन प्रमाणे चपटे असते. चपटे म्हटलंय ना, चपटे म्हणले म्हणून यांना काय म्हणतात? फ्लॅट वर्म. येस, ह्याला काय म्हणतात? फ्लॅट वर्म. वर्म म्हणजे कृमी, कृमी. येस, फ्लॅट वर्म डोळ्याला दिसण्या इतके मोठे असतात ह्या शरीरानं. येस, थ्री लेअर म्हणजे यांचं शरीर कसं बनलेलं आहे? तीन लेअरनं बनलेलं आहे. तसेच द्विपार्श्व सममित म्हणजे यांची बायलॅटरल सिमेट्री आहे. येस, पोशिंद्याला चिटकून राहण्यासाठी, पोशिंदा म्हणजे इथं कोण? आता आपल्याबद्दल बोलतोय, आरोग्यशास्त्र शिकतोय आपण. पोशिंदा म्हणजे कोण? आपल्या शरीरात येतात आणि आपल्याला चिटकून राहण्यासाठी, मग आपल्या लाल रक्तपेशीला चिटकत असतील, आपल्या शरीरामध्ये इंटेस्टाईन आतड्याला चिटकत असतील इंटरनल, तर त्यांना हुक्स असतात. म्हणजेच काय? आधार चूषक. म्हणजे त्याच्यानं आपल्या शरीरातलं काय करतात? ते शोषून घेतात. येस, आणि अन्नद्रव्य शोषून घेण्यासाठी मुख चूषक, सकर. येस, चिटकून राहायला काय असतं? हुक. आणि ओढायला, रक्त ओढण्यासाठी काय असतं? सकर. येस, हे इथं नाव दिलेत. बहुतेक प्राणी आंतपरजीवी असतात, पॅरासायटिक. येस, सगळेच प्लॅटी हेल्मिंथिस हे परजीवी नाही आहेत, काही स्वतंत्र राहणारे सुद्धा आहेत. इथं दिलंय बघा. येस, यांच्यात रक्तभिसरण संस्था नसते तर मेंदू मात्र असतो. याच्याशी आपल्याला काही देणे घेणं नाही आहे. आता नीट बघा, हे लिव्हर फ्ल्यूक नावाचा एक पॅरासाइट आहे. येस, ह्याला लिव्हर फ्ल्यूक म्हणतात. यांच्यामुळे वेगवेगळे रोग निर्माण होतात. दुसरा एक महत्वाचा याच्यातच दिलाय, दुसरा एक महत्वाचा दिलाय तो म्हणजे संघ ॲस्कॅल हेल्मिंथिस. येस, संघ ॲस्कॅल हेल्मिंथिस. ॲस्कॅल हेल्मिंथिस ह्याला निमॅटोडा असंही म्हणतात. तर यांचं शरीर त्रिस्तरीय असतं, द्विपार्श्व सममित म्हणजे बायलॅटरल सिमेट्रिकल आहेत. तसंच लांबट व दंडाकृती असतात. येस, लांबट व दंडाकृती म्हणजे ह्याला राऊंड वर्म म्हणतात. जसं याच्या आधीच्याला आम्ही फ्लॅट वर्म म्हटलं होतं, तसं याला काय म्हणतात? राऊंड वर्म. येस, ॲस्कॅल हेल्मिंथिस ऑल्सो कॉल्ड ॲज राऊंड वर्म. बहुसंख्य प्राणी अंतपरजीवी असून एकलिंगी असतात, युनिसेक्सुअल आहेत. शरीरात अभासी देहगुहा असते, ज्याला सुडोसिलोम असं म्हणतात. सुडोसिलोम असे म्हणतात. सुडो म्हणजे फाल्स, सिलोम म्हणजे कॅव्हिटी. कॅव्हिटी पूर्ण जशी असायला पाहिजे तशी नाही, परंतु असल्याचा भास, भास म्हणण्यापेक्षा आहे. येस, मुखपासून ते गुदद्वारापर्यंत जाणारी पचन नलिका मात्र यांच्यात असते. तरी सुद्धा यांच्यातले काही जण पॅरासाइट म्हणून काम करतात. येस, काही जण पॅरासाइट म्हणून काम करतात. ॲस्कॅल हेल्मिथिस या गटात निमॅटोडा, रॉटीफेरा, हे बाकीचे गॅस्ट्रोटायका, हे वेगळे जरी असतील तरी सगळ्यात महत्वाचा निमॅटोडा. यामुळे माणसामध्ये वेगवेगळे रोग निर्माण होतात, हे आपल्याला इथं लक्षात ठेवायचे. येस, यांनाच राऊंड वर्म्स म्हणतात किंवा खरे वर्म्स, ट्रू वर्म्स. येस, वर्म्स म्हणजे कृमी. येस, म्हणून ओळखले जातात. यांच्यात पेशीची संख्या जन्मापासून मरेपर्यंत सारखीच असते. या संकल्पनेला युटेली असं म्हणतात. युटेली म्हणजे काय? ज्या सजीवामध्ये पेशींची संख्या वाढत नाही त्यांना युटेली असं म्हणतात. हे दोन महत्वाचे, येस, इथं मी लक्षात घ्या, इथं मी काय सांगितलंय? दोन महत्वाचे रोग. येस, एक पॅरासाइटिक इन्फेक्शनमध्ये दोन महत्वाचे क्लासिफिकेशन मी इथं दिले आहेत. तर त्या क्लासिफिकेशनशी निगडीत असणारे रोगांची माहिती घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा हे जे समोर दिलेले आहेत ते वेगवेगळे ॲस्कॅल हेल्मिंथिस आहेत. ओके, आपल्या डोळ्यामध्ये सुद्धा इन्फेक्शन होतं. डोळ्यामधलं जे इन्फेक्शन होतं ते लोया लोया नावाचा, हा लोया लोया जो आहे त्याला आयवम म्हणतात, डोळ्यामध्ये इन्फेक्शन कुठणार. येस, टिचुरिस टिचुरा. येस, वेगवेगळे आपल्या ॲस्कॅरिस, हा आपल्याला आपण कधी म्हणतो ना हगवण लागली असेल तर जंत झाले असतील, डॉक्टर सांगतं बघा लहान लेकराला वगैरे, जंत झालेत. जंत झालेत म्हणजे हे कृमी. येस, हे ॲस्कॅरिस नावाचा डिसीज. येस, तर बघा काही महत्वाचे कृमीमुळे होणारे रोग. दोन महत्वाचे रोग इथे मी दिलेत. एक ॲस्कॅरिस नावाचा, ॲस्कॅरियासिस नावाचा रोग, जो ॲस्कॅरिस नावाच्या कृमीमुळे होतो. याच्यात याचा प्रसार हा अन्न आणि पाण्यामार्फत होतो. हा सगळ्यात महत्वाचा MCQ पॅरासाइटिक डिसीजेस मधला. येस, सगळ्यात महत्वाचा MCQ येते सर्वांना लक्षात. म्हणजे ह्या पॅरासाइटिक डिसीज मध्ये ॲस्कॅरियासिस हा एक महत्वाचा रोग आहे, जो निमॅटोड्स म्हणून ओळखला जातो, जो ॲस्कॅल हेल्मिंथिस म्हणून ओळखला जातो. आता पुढे जर बघायचं झालं, येस,
तर बघा हा जो काही एस्कॅरिस आहे तो आपल्या स्मॉल म्हणजे आपला त्याचा इंजेक्शन कसं आहे बघा, तो सगळ्यात पहिल्यांदा बघा इथं इथून दाखवतो मी, तो फूड आणि वॉटर मार्फत आपल्या शरीरात येतो. ओके, तो आपल्या शरीरात आल्यावर त्याची अंडी आपल्या शरीरात येतात, ती मुखात येतात, मुखातून इंटेस्टाईन मध्ये जातात. येस, इंटेस्टाईन मधून ती लंग्स वर सुद्धा प्रसार करतात, स्टमक वर सुद्धा प्रसार करतात, आणि अशा प्रकारे ते आपल्या शरीरामध्ये काय करतात, एक मोठ्या आकाराने वाढतात आणि आपल्याला पचनामध्ये किंवा आपल्या पचन संस्थेमध्ये अडथळा निर्माण करतात. ओके, इंजेक्शन ऑफ एस्कॅरिस एक फ्रॉम फिकल मॅटर म्हणजे काय, विष्ठा वगैरे असते त्याच्या, तो पाण्यात जाणे, तो पाण्यातून पाण्यात जाऊन त्याच्यावर माशी बसणे, ती माशी अन्नावर बसणे, हे जो काही सायकल आहे मी ह्याच्या आधी सांगितलं होतं, याला फिको ओरल रूट म्हणतात. येस, अशा प्रकारे हे एक आपल्या इंटेस्टाईन मध्ये काय होतात, प्रॉपर ग्रो होतात, वाढतात, आणि एका ह्या म्हणजे आपल्या शरीरात आल्यापासून त्यांची एकमेकांपासून वाढ होते, म्हणजे असं नाही की जेवढे आले तेवढेच राहतात, ते आपल्या शरीरामध्ये मल्टिप्लाय होतात आणि मग स्टमक असेल किंवा इंटेस्टाईन असेल याला ते काय करतात, इन्फेक्ट करतात. दुसरा एक रोग आहे हत्ती पाय रोग, सगळ्यात महत्वाचा रोग आहे, सर्वांनी सगळ्यांनी नोट करा, हत्ती पाय रोग नावाचा रोग आहे, जो कसरा हत्ती पाय रोग हा डॅश डॅश रोग आहे, तर लिहून घ्या, इट्स व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हत्ती पाय रोग हा वर्म डिसीज आहे. ओके, किंवा हत्ती पाय रोग हा पॅरासायटिक डिसीज आहे, त्यालाच इंग्रजीमध्ये फायलेरियासिस म्हणतात, त्यालाच पायातील लसिका पेशीचा दाह म्हणतात, लिम्फॅटिक टिश्यू. हा प्रश्न फार महत्वाचा आहे की हत्ती पाय रोग हा कसला प्रॉब्लेम आहे, लिम्फॅटिक टिश्यू म्हणजे आपल्या शरीरामध्ये जसं ब्लड वेसल्स आहेत तसं लिम्फ सुद्धा आहेत, तर त्याचा हा प्रॉब्लेम आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्या कृमीचं नाव वेगळं आहे, हे सुद्धा पाठ करणं आवश्यक आहे, उचेरिया ब्रांकोटी. यस, उचेरिया ब्रांकोटी हे त्या कृमीचं नाव आहे. आणि नंतरचा एमसीक्यू दिला इथं, क्युलेक्स नावाच्या डासाच्या मादीमुळे, इट्स व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, बघा लक्षात ठेवा, क्युलेक्स नावाच्या डासाच्या मादीमुळे हा रोग होतो. यस, क्युलेक्स नावाच्या डासाच्या मादीमुळे हा रोग होतो, हे सर्वांनी लक्षात ठेवा. म्हणजे दोन पॅरासायटिक डिसीजेस आणि 7-8 फंगल डिसीजेस आपण या लेक्चरमध्ये पाहिले, सर्वांना समजलेच असतील. बायजूज एक्झाम प्रेपोर असणाऱ्या फॅकल्टी तुम्हाला सर्वांना माहितीच आहेत, तसेच बायजूज एक्झाम प्रेपोर असणाऱ्या ॲप्लिकेशन जे काय आहे त्या ॲप्लिकेशनवर काय काय चालू असतं, सगळ्यात महत्त्वाचा आमचा ऑनलाईन क्लासरूम प्रोग्राम, त्याच्यानंतर फ्री व्हिडिओज, टेस्ट सिरीज, क्विजेस, या गोष्टी सगळ्या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट सध्या अवेलेबल आहेत. आमच्या ऑनलाईन क्लासरूम प्रोग्राममध्ये सगळ्यात काय महत्त्वाच्या खासियत आहेत ह्या मी तुम्हाला सांगत असतो, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लाईव्ह लेक्चर्स, इंटरॅक्टिव्ह लेक्चर्स, त्याच्यानंतर PDF फॉर्मॅटमध्ये नोट्स, डेली ॲनालिसिस आणि टेस्ट सिरीज या सर्वांचा सहभाग असतो. आणि विशेष म्हणजे बघा, आपल्या MPSC साठी असणाऱ्या जे काही पोलीस भरती आहे त्या पोलीस भरतीच्या सुद्धा बॅचेस आपल्या या ॲप्लिकेशनवर चालतात. ओके, टेलिग्राम चॅनल आहे, हे टेलिग्राम चॅनल सर्वांनी डाउनलोड करा, जॉईन करा टेलिग्राम. आणि बायजूज एक्झाम प्रेपचं ॲप्लिकेशन ज्यांच्याकडनं आहे त्यांनी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. दररोज सायंकाळी 5:30 याच ॲप्लिकेशनवर माझे क्वेश्चन्स चालू असतात. ठीक आहे, या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया. थँक्यू व्हेरी मच.